शरद पवारांचं पर्व महाराष्ट्रातून संपलंय असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं होतं. या विधानावरून शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांना टोला लगावत याची पाठराखण केली आहे. पाहूयात याचा हा वृत्तांत. जागा वाटपावरून सध्या भाजप आणि शिवसेनेत धुसफूस सुरू आहे. युती होणार असं दोन्ही पक्ष म्हणतायत. राज्यात पुन्हा युतीचंच सरकार येणार असा विश्वास दोन्ही पक्षनेते व्यक्त करतायत. पण एकीकडे मात्र एकमेकांवर टीका करण्याची संधी दोघंही सोडत नाहीयेत. नुकतंच एका मुलाखतीत शरद पवारांचे पर्व महाराष्ट्रातून संपले असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. या विधानावरून शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांना टोला लगावलाय. त्याचबरोबर अग्रलेखातून शिवसेनेनं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांचं कौतुकही केलंय. जो काही घडवतो निर्माण करतो त्याचंच पर्व असतं, बाकी सर्व माजी ठरतात असा चिमटा शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांना काढलाय. सामनामधून नेमकं काय भाष्य करण्यात आलंय ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. महाराष्ट्रात विरोधी पक्ष आधीच गर्भगळीत होऊन पडलेत. काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादीतील दिग्गज नेते विद्यमान आमदारांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केलाय. काँग्रेस अतिदक्षता विभागात आहे तर राष्ट्रवादी लटपडत्या पायांवर उभी आहे. शरद पवार हे महाराष्ट्र पालथा घालतायत, पण उपयोग काय? त्यांची तडफ वाखाणण्यासारखी आहे इतकंच. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शरद पवारांचं पर्व महाराष्ट्रातून संपलंय. इथं पर्व हा शब्द त्यांनी वापरलाय. जो काही घडवतो निर्माण करतो त्याचंच पर्व असतं आणि पर्व हे कधीतरी संपतच असतं, बाकी सर्व माजी ठरतात. पवारांनी तोडफोडीचं राजकारण केलं, त्याची फळं ते भोगतायत असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. याच्यावरूनही सामनातून टीका करण्यात आली आहे. तोडफोडीच्या राजकारणामुळे सध्या अनेक पक्ष तरारत आहेत हे राज्यातील लोक पाहतायत. निवडणुका लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी माणसं तोडून फोडूनच घ्यावी लागतात हा आजवरचा इतिहास असल्याचं सांगत शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांचा शेलक्या शब्दात समाचार घेतलाय. दरम्यान महसूल मंत्री चंद्रकांत पाटलांवर टीका करण्यात आली आहे. राज्यातील सर्व प्रश्न सुटलेत असा दावा त्यांनी केला होता. मराठवाड्यात दुष्काळ आहे, कुठे पूर तर कुठे होरपळ आहे, तरी भाजपचा आत्मविश्वास चांगला आहे असा टोला त्यांना लगावण्यात आलाय. लोकांचे प्रश्न खरे सुटले असतील तर युतीला 250 जास्त जागा मिळतील असा प्रश्नही भाजपच्या दाव्यावर उपस्थित केलाय. एकंदरीत काय तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं मित्रपक्ष भाजपवर टीका सुरू केली आहे. साहजिकच नेहमीप्रमाणे यावर भाजपच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे शिवसेना आणि भाजपचं हे मधुर नातं आणखीन कसं पुढे जाणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, AM न्यूज.